साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। आंबा मोहरचं संरक्षण केल्यास लवकर पीक येऊन चांगलं उत्पन्न घेता येईल असं मत आंबा बागायतदार महेश सावंत यांनी व्यक्त केलं आहे। आपण आहोत देवगड तालुक्यातील आंबा बागेमध्ये। तर आंबा बागा हे आता नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपासून हापूस आंबा जो आहे तो मुंबईला वाशी मार्केटला पाठवला जात आहे। देवगड तालुक्यानं आतापर्यंत 25 पेट्या ज्या आहेत ते घाडी बंधूंनी पाठवल्या होत्या। तसेच विजयदुर्गमधूनही बांदकर यांनी काही दिवसांपूर्वी पेटी पाठवली होती। तसेच काझी यांनी पण विजयदुर्ग येथून काही दिवसांपूर्वी पेटी पाठवली होती। सावंत आहेत आपल्यासोबत, जे विकसित शेतकरी आहेत तथा आंबा बागायतदार आहेत। त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या पेट्या पाठवण्यामागचं नेमकं कारण काय, की लवकरात लवकर हंगाम सुरू होतो आणि कशाप्रकारे ते आंबा मोहर टिकवून कशाप्रकारे जो आहे तो आंबा वाशी मार्केटला तसेच उत्पादन चांगल्या प्रकारे घेत आहेत। काय सांगाल आपण ह्या मोहर टिकून कशाप्रकारे जे आहेत ते आतापर्यंत ज्या आंबा पेट्या गेलेल्या आहेत, घाडी बंधूंनी जो आंबा पाठवला आहे त्यात कशाप्रकारे हे नैसर्गिक संगोपन करून ऑगस्ट, जुलै महिन्यात हा मोहर टिकवला जातो आणि कसं त्याच्यापासून उत्पादन घेतलं जातं, काय सांगाल? आता ह्याला महत्त्वाचं कारण आहे ते इकडची देवगड तालुक्यातील भौगोलिक रचना, जो समुद्र सपाटीपासून जवळचा भाग असल्यामुळे आणि खारे वारे मिळाल्यामुळे येथील हापूस आंब्याला वेळेच्या भरपूर अगोदर मोहर येतो। पण त्यावेळी काय असते तर आपल्याकडे पाऊस जास्त आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि त्यावेळी त्याचं मोहर संरक्षण करण्याची कला ज्याला जमली त्याचे आंबे लवकर जाऊ शकतात। काही ठिकाणी गैरसमज असे आहेत की ते काही वेगळं टॉनिक घालतात किंवा औषधांचा वापर करतात, तर असं काही नाही आहे। फक्त ते काय करतात, त्या लवकर आलेल्या मोहरापासून लवकर फळधारणा व्यवस्थित होण्यासाठी त्याचं मोहर संरक्षण जे करायचं आहे त्याला छत वगैरे आच्छादन बनवणं, 4-4 दिवसांनी त्याच्यामध्ये धुरी देणं, नैसर्गिक फवारणी करणं, असे ते फक्त त्याचं मोहर संरक्षण करतात आणि त्यामुळे काय होतं, तो आंबा लवकर येतो इथे आणि त्या आंब्याचा दर एक साधारण 25,000 पासून पेटीचा मिळत असल्यामुळे ती मेहनत करणं परवडते। जर हे तंत्रज्ञान इकडील देवगड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी आत्मसात केलं तर आज जो शेतकरी पैसे मिळत नाहीत, शेवटी कॅनिंगला आंबा घालावा लागतो, ह्या सगळ्या समस्यांपासून वंचित राहू शकतो। तर आता तुम्ही येथील शेतकऱ्यांना काय सांगाल, की कोणता संदेश द्याल, की हा आता मोहर जो फुटलेला आहे त्यापासून कशाप्रकारे जास्तीत जास्त आंब्याची जी आहे ती त्यांचं आंबा पीक वाढेल किंवा कशाप्रकारे ते काळजी घेऊ शकतात? बघा, आंबा पीक हे मिळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तर मोहर संरक्षण। कारण मोहर जर आपण संरक्षित केला तर त्याला कीड वगैरे नाही लागली तर त्याला चांगली फळधारणा होऊन त्या फळाचं रूपांतर आपल्या उत्पन्नामध्ये म्हणजेच आर्थिक फायद्यामध्ये होऊ शकते। मग इथे फवारणीचं तंत्रज्ञान जर इथे शेतकऱ्यांनी आत्मसात केलं व्यवस्थित, कारण फवारणी कधीपासून सुरू करायची आहे, कारण इथे आम्ही बघतो की नोव्हेंबरच्या नंतर लोक फवारणीला बघतात, तोपर्यंत बेंडावळच चालू असते बागांची। पण जसा पाऊस संपला तेव्हा तत्काळ बुरशीनाशकाची फवारणी, त्याला प्लेन फवारणी म्हणतात, हे आपल्या कलम बागेत झालीच पाहिजे। कारण पावसाळ्यात जे बुरशीजन्य आजार त्या झाडावर असतात ते सुप्त अवस्थेतून पावसाळा संपल्यानंतर पानांवर, कालांतराने मोहरावर आणि पालवीवर येऊन ते मग नंतर चिकट्याचं किंवा खार पडली हा इथे शब्द वापरला जातो आणि त्याने मोहराचं भरपूर नुकसान होते। तर ते संरक्षित करण्यासाठी फवारणीचं शेड्यूल व्यवस्थित आत्मसात केलं पाहिजे। बरोबर. हे आता इथे मोहर जो झालेला आहे ह्याचं हे आता डिसेंबर महिन्यात हा मोहर आलेला आहे। याच्यापासून आता पीक धारणा कधी होईल तर या बीजापासून? हा साधारण 15 मार्चच्या दरम्यान, एक मार्चच्या पहिल्या आठवड्यात इथे फळधारणा ह्या मोहरापासून होण्याची हे आहे। हा मोहर व्यवस्थित संरक्षित केला ना, याला व्यवस्थित फवारणी केली तर ती 15 मार्चपर्यंत आपल्या हातात पीक येऊन त्यावेळी साधारण 3,000 ते 4,000 रुपये पेटीला दर मिळतो आणि ते फायद्याचं गणित आहे। पण हीच आता मोहर धारणा काही वेळी ती छोटी छोटी फळं असतात ती पडतात, त्याचं संरक्षण कसं करता येईल? कणी म्हणतात त्याला, ते कसं संरक्षण करता येईल शेतकऱ्याला? आता फळगळ हा मुद्दा कसा असतो तर जेव्हा फळं वाढतात
म्हणजे सुपारीच्या आकाराची फळं झाली की त्यावेळी नुसतं फवारणीतून टॉनिक देऊन किंवा खतं देऊन उपयोग नसतो. तर त्यावेळी 3 पाळ्या जर शेतकऱ्यांनी प्रत्येक मोठ्या झाडाला 15 दिवसाच्या अंतराने 3 पाण्याच्या पाळ्या जरी दिल्या ना, तर हे कातळी भाग असल्यामुळे मुळांमधून त्याला थंडावा मिळून त्या फळांमध्ये अन्न पुरवठा मुळांवाटे झाल्यामुळे ती फळं किती उष्णता वाढली तरी गळणार नाहीत आणि हे जे शेतकरी करतात त्यांचे पिकं जे आहे ते फायद्यामध्ये असतात. तर आपण या दृष्टीने आपल्या तुम्ही एक बागायतदार आहात, आंबा बागायतदार आहात. तसेच तुम्ही या देवगड तालुक्यातील शेतकऱ्यांना काय सांगाल, की बाबा कशाप्रकारे तुम्ही उत्पादन जास्तीत जास्त प्रमाणात घेऊ शकाल अशावर? नाही ते महत्त्वाचं काय आहे तर खत नियोजन. कारण आंब्याची बाग असली तर फक्त आंबे असताना त्याच्यावर मेहनत करून फायदा नाही. तर वर्षभराचं नियोजन आहे. कारण मोहराचं वय हे सुप्त अवस्थेपासून फळं बाहेर येईपर्यंत म्हणजे हातात आपल्या फळं येईपर्यंत 9 महिन्याचा कालावधी आहे. पण ह्या शेतकऱ्यांना त्याचं ज्ञानच नाही आहे. सगळेजण काय विचार करतात मोहर नोव्हेंबरला आला म्हणजे 4-5 महिन्यात आंबा तयार होतो. पण अगोदर 2 महिने म्हणजे 15 जुलै ते 15 ऑगस्ट. तर ह्यावेळी जे कल्टार पॅक्लोब्युटेझोला घटक जो आहे तो घालण्यासाठी का सांगितलेला आहे तर अनियंत्रित जी वाढ होते म्हणजे पालवी येण्याचं आहे ती प्रक्रिया थांबून मोहरामध्ये त्याचं रूपांतर होते आणि ज्यावेळी आपण कल्टार किंवा पॅक्लोब्युटेझोला घटक घालतो तर त्यावेळी त्या झाडाला 1.5 ते 2 पट खताची मात्रा अन्नाची मात्रा वाढवायला पाहिजे तर आपल्याला 2 ते 2.5 पट आंब्याचं उत्पन्न वाढते. तर आता काही गेल्या वर्षी तो माशीचा प्रादुर्भाव झाला, तशाप्रमाणे तुडतुड्याचा पण प्रादुर्भाव या कलमांवर होत असतो. अशा प्रकारे कोणकोणत्या जे रोगाचा जो आहे तो आंबा लागल्यावर त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा जो आहे तो त्रास सहन करावा लागतो, त्याबद्दल काय सांगाल? सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कोवळी पालवी असते तेव्हा थ्रिप्स आणि फुलकीड म्हणजे थ्रिप्स म्हणजे आणि नंतर तुडतुडा ह्या 2 गोष्टींचा प्रादुर्भाव जास्त असतो. तुडतुडा आपल्या अंडी आणि अळीच्या माध्यमातून त्या कोवळ्या पालवी किंवा मोहरामध्ये छिद्र करतो आणि त्यानंतर तो विष्ठा जी टाकतो ती चिकट असते. त्याच्यावर जेव्हा दव पडते, थंडीच्या दिवसात दव पडते आणि त्याच्यावर काळी बुरशी वाढल्यामुळे आपली फळं पण काळी होतात, टिपकेवाली होतात. तर ह्यासाठी प्रभावी बुरशीनाशकांचा वापर पण रासायनिकमध्ये जर केलं तर ती कंटेंट परत परत रिपीट करायची नाही आहेत. म्हणजे त्या कीटकांना सवय होते. आणि दुसरा जो फळमाशीचा प्रादुर्भाव आहे तर नोव्हेंबर-डिसेंबरमध्ये जर तिच्यावर आपण कंट्रोल केला, फळमाशीसाठी जे सापळे लागतात, ती सुप्तावस्थेतून बाहेर येण्याची प्रक्रिया व्हायच्या अगोदरच त्यांचा बिमोड केला. तर जेव्हा फळं तयार झालेली असतात, म्हणजे अंड्याच्या किंवा बटाट्याच्या आकाराची फळं झालेली असतात, त्यावेळी फळमाशीचा प्रादुर्भाव जास्त होतो. गेल्या वर्षी तो प्रादुर्भाव का जास्त झालेला तर पावसाची अनियमितता होती. गेल्या वर्षी जानेवारीपर्यंत पाऊस होता, फेब्रुवारीत होता. त्यामुळे त्या फळमाशीला जे पोषक वातावरण मिळालेलं. लक्षात आलं? त्यानंतर मुळं ही स्वच्छ केली पाहिजेत. खोडापासून जो भाग आहे, पालापाचोळा स्वच्छ ठेवला, तर किडींपासून जो होणारा प्रादुर्भाव आहे, तो आपण बऱ्याच अंशी रोखू शकतो. तसेच काही शेतकऱ्यांची ह्याही तक्रारी की पालवी फुटली, ह्या झाला, ता झाला. मग त्याच्यावर पालवी फुटल्यामुळे काय प्रॉब्लेम होतो? नाही, पालवी फुटणे हे काही वाईट नाही आहे. शेवटी हापूस आंबा हा अनियमितच आहे. 1 वर्ष आड करून किंवा 2 वर्ष आड करून तयार होतो तो. त्यामुळे त्याच्या जी फांदी आहे, जी पालवी फुटल्यानंतर ती जोपर्यंत 1 वर्षाची मॅच्युर्ड होत नाही, तोपर्यंत त्याला मोहर येण्याची प्रक्रिया चालू होत नाही. बरोबर की नाही? मग ह्यासाठी अनावश्यक फांद्या ज्या आहेत, त्यांची जर छाटणी आपण 15 जुलै ते 15 ऑगस्टच्या टायमिंगला जर केली, तर कल्टार घालायची गरज नाही आहे. कारण आम्ही अनुभव घेतला आहे. तर त्यावेळी काय होते, तर झाडामध्ये इथिलीन नावाचा घटक आहे, तो आतमध्ये संप्रेरकाचं काम करून मोहोर प्रक्रिया जी कल्टार करते ना, तेच काम नॅचरली त्या झाडामध्ये होते आणि झाडाची विरळणी झाल्यामुळे थेट सूर्यप्रकाश जो प्रखर असतो तो खालपर्यंत गेल्यामुळे कीड, मुंगी त्या झाडावर राहत नाही वस्तीला आणि त्यामुळे आपल्याला किडी आणि रोगांपासून त्या झाडाचं संरक्षण करण्यास खूप मदत होते. तसेच काही ठिकाणी आता म्हणतात की बाबा फवारण्या 15-15 दिवसांनी, पण मागच्या काळी असं काय फवारण्या कराव्या लागायच्या नसायच्या. आत्ताच्या 15-15 महिन्या-महिन्याने फवारण्या एवढ्या का वाढल्या? त्याबद्दल काय सांगाल? आता ह्या फवारण्या झाल्यामुळे काय झालं, रासायनिक ज्या फवारण्या आहेत, त्याच्यावर लिहिलेलं असते पॉइझन. म्हणजे ते सरसकट सगळ्याला मारते. पण सेंद्रिय जे कीटकनाशकं आहेत, ती काय करतात, तर मारत कोणाला नाही, त्या ज्या कीटकांना त्या पिकापासून दूर ठेवतात. लक्षात आलं? आता तिथे दोष काय झाला, तर तुडतुड्याला खाणारा जो हुमला नावाचा जो घटक होता, म्हणजे मुंगळ्यासारखा दिसणारा लाल, तो आपल्या झाडांवरून नष्ट झाला. त्यानंतर थ्रिप्सला खाणारं जे हुरण होतं, ते नष्ट झालं. आता हे टॉवर आल्यामुळे चिमण्या, पाखरं जी किडीना खात होती आपल्याकडे, त्या नष्ट कमी संख्या झाल्यामुळे नैसर्गिक जे कीड नियंत्रण होत होतं, कारण पूर्वीच्या काळी फवारणी नव्हती, त्यावेळी पण आंबा चांगला धरत होता.
मग ते जे आता बदल झाल्यामुळे आणि रासायनिकच्या ह्याच्यामुळे तो त्रास झालेला आहे, कारण मित्रकिडींचा आपण संहार करून टाकलेला आहे त्या रासायनिकमुळे. अच्छा, दुसरी गोष्ट जो तुम्ही प्रश्न विचारलात फवारणीचा, तर फवारणी ही 3 किंवा 4 वेळाच झाली पाहिजे. पण सेल्समन हवं तसं औषधं पुरवतात आहेत, दलाल तिकडून पैसे पाठवतात आहेत आणि एका ना म्हणजे कर्जाच्या चक्रात इकडच्या व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना हळूहळू रुतवलं जातं आहे. आज जर तुम्ही अभ्यास केलात तर APMC मार्केटचे जे दलाल आहेत त्यांच्याकडे आज जवळजवळ 30% तरी इकडच्या बागा त्यांच्या जमीन मालकीच्या झालेल्या आहेत. कारण इकडच्या शेतकऱ्यांना त्यांनी काय केले, पैसे पाठवून उत्पन्न कमी आणि तुमचं एवढं एवढं झालं, आता तुमची जमीन आमच्या नावावर करा. कारण इकडे शेतकऱ्यांना पूर्ण ज्ञान नसल्यामुळे आणि सेल्समन जे आहेत इकडे जे औषधं पुरवतात त्यांना पण त्याचं ज्ञान नसल्यामुळे 40-50% कमिशनच्या नादात वर्षभराची उधारी दिल्यामुळे आज तो शेतकरी भरडला जातो. उधारी मिळाली म्हणून काय होतं, उत्पन्न आलं की देईन, पण उत्पन्न नाही झालं की तो कर्जाच्या खाईत गेला. कोकणातला शेतकरी आत्महत्या करत नसल्यामुळे ती बाब प्रकर्षाने बाहेर येत नाही आहे. डोळ्यासमोर ती बाब येत नाहीये बाबा, घाटावर कशा प्रकारे होतात त्याप्रकारे हे आपल्या समोर येत नाहीये, त्याबद्दल काय सांगाल? मग ह्यासाठीच फवारणीचं तंत्रज्ञान व्यवस्थित आत्मसात केलं पाहिजे. कमीत कमी फवारणी कशी केली पाहिजे, झाडाला निरोगी कसं ठेवलं पाहिजे, त्याची विरळणी कशी केली पाहिजे, त्याची मध्य फांदी जी आहे ती 3-4 वर्षांनी छाटून पूर्ण जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश कसा आला पाहिजे, असं जर व्यवस्थित नियोजन केलं. त्यासाठी तुम्हाला वाघोटनचे तेली साहेब आहेत, काजी साहेब आहेत, यांच्या जर बागा गेलात, गोगटे साहेबांच्या बागा आहेत, तिथे जर जाऊन तुम्ही निरीक्षण केलं तर ते प्रोफेशनली ते करतात आहेत. किती वर्ष त्यांचं चाललं आहे व्यवस्थित. विनायक पारकर शेठ आहेत, तर अशा लोकांच्या ज्या बागा आहेत त्यांनी त्या व्यवस्थित मेंटेन केलेल्या आहेत. भले त्या बागा कराराने घेतलेल्या असून दे, वैयक्तिक असून देत. मग त्यांच्याकडनं पण इकडच्या शेतकऱ्यांनी ते शिकण्यासारखं आहे. कारण यशस्वी जो आहे त्याचा सिस्टीम जर फॉलो केली तर आपण पण यशस्वी होतो. बरोबर आहे. तर हे होते आपल्यासोबत सावंत, जे येथील प्रगतशील बागायतदार तसेच शेतकरी आहेत. तर त्यांनी आपल्याला जे काय सांगितलेलं आहे की या ठिकाणी जे आहे बागांचा विकास होण्यासाठी त्याची व्यवस्थित निगा आणि काळजी घेतली पाहिजेत. कोकण 7 लाईव्ह नागेश दुखंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.